हॅलो स्टुडंट्स, चला बघा टॉपिकला कंटिन्यू करू. आपण आपला प्रोजेक्टाइल मोशन हा टॉपिक सुरू आहे. त्यामध्ये बरेचसे एक्सप्रेशन्स आपण बघितले, त्यावरचे काही न्यूमेरिकल्स आपण सॉल्व्ह केले आणि तुम्हाला लास्ट लेक्चरमध्ये आय थिंक मी ग्रुपवर शेअर केले होते, तुम्हाला होमवर्क म्हणून काही प्रॉब्लेम्स दिले होते. ओके, तर ते प्रॉब्लेम्स आजच्या लेक्चरमध्ये आपण सॉल्व्ह करू. बघा, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ते प्रॉब्लेम्स व्यवस्थितरित्या स्टेप बाय स्टेप सॉल्व्ह केले, त्याचे आन्सर्स सॉल्व्ह केले आणि त्याचे फोटोज पण मला शेअर केलेले आहेत. खूप चांगलं वाटलं तुमचा रिस्पॉन्स पाहून. खूप चांगल्या अशा प्रकारे तुम्ही ते प्रॉब्लेम्स सॉल्व्ह केले. काही विद्यार्थ्यांना त्यापैकी 4 प्रॉब्लेम्सपैकी 2 प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करता आले, काहींना 1 सॉल्व्ह करता आलं, काहींना 3 सॉल्व्ह करता आले. कुणाला कोणाच्यात थोडीशी अडचण आहे, कोणाला कुठं अडचण आहे, काही प्रॉब्लेम नाही. अडचणी हे येतीलच, परंतु केव्हा अडचण येतील, जेव्हा तुम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न करसाल. जर का तुम्ही ते सोडवायचा प्रयत्नच केला नाही, तुम्ही त्याला घेऊन बसलेच नाही, त्यावर विचार केलाच नाही, सॉल्व्ह करायचा प्रयत्नच केला नाही, तर तुम्हाला अडचणी येणार नाही. आणि जोपर्यंत तुम्ही त्याला सॉल्व्ह करायचा प्रयत्न करणार नाही तोपर्यंत तुम्हाला MCQs, तुम्हाला न्यूमेरिकल्स सॉल्व्ह करण्याची म्हणजे आवड जी आहे तुमच्यात निर्माण होणार नाही. तुम्ही जर का क्वेश्चनला पाहाल, हा क्वेश्चन आहे, हा खूप हार्ड वाटत आहे सर, मग हार्ड वाटत आहे म्हणून त्याला सोडूनच द्यायचं, त्याला ट्राय नाही करायचं, असं बिलकुल करायचं नाही. ओके, क्वेश्चन आलाय, तुम्हाला शिकवलेलं आहे, त्या शिकवलेल्या टॉपिकच्या बेसिसवर, त्याच्या नॉलेजवरती ते जे क्वेश्चन्स आहेत हे सॉल्व्ह करायचा प्रयत्न करायचाच. अडचणी येतील, नो डाऊट, अडचणी यायलाच पाहिजे. अडचणी आल्या तरच तुम्ही शिकसाल, अदरवाईज तुम्ही ते सॉल्व्ह करू शकणार नाही. ओके, असो, जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट टॉपिकला सुरुवात करू. ते जे न्यूमेरिकल्स आहेत ते मी तुम्हाला पूर्णपणे सॉल्व्ह करून देतो इथं, आणि आणखी 1-2 न्यूमेरिकल्स जर असतील तर बघतो मी आणि ते तुम्हाला सॉल्व्ह करून देतो. ठीक आहे, चला मग. ओके, आता न्यूमेरिकल्सवर येण्याआधी आपल्याला मस्ट जे आहे, म्हणजे जे मोस्ट इम्पॉर्टंट आहे न्यूमेरिकल्स सॉल्व्ह करण्यासाठी, ते म्हणजेच फॉर्म्युले. ते फॉर्म्युले तुमच्या लर्न असले पाहिजे. एकदा आपण त्या फॉर्म्युल्याला रिवाइज करू. बघा, आतापर्यंत आपण प्रोजेक्टाइल मोशनमध्ये मॅक्सिमम हाईट काढली, टाइम ऑफ फ्लाइट काढला, रेंज ऑफ प्रोजेक्टाइल काढली, इक्वेशन ऑफ पाथ ऑफ प्रोजेक्टाइल काढले. हे जवळपास 4 ते 5 फॉर्म्युलेज आपण डिराईव्ह केले आणि त्याच्या बेसिसवर प्रॉब्लेम्स बघितले. तर ते फॉर्म्युलेज काय काय ते आपण थोडंसं रिकॉल करू. बघा, सर्वात आधी आपण बघितलं टाइम ऑफ फ्लाइट. तर टाइम ऑफ फ्लाइटचं एक्सप्रेशन सांगा काय आलं होतं. टाइम ऑफ फ्लाइटचं एक्सप्रेशन आलं होतं आय थिंक T इज इक्वल्स टू 2u sin theta upon g. हे आहे टाइम ऑफ फ्लाइटचं एक्सप्रेशन, वेअर u is the initial velocity, g is the acceleration due to gravity, and theta is the angle of projection with which projectile is thrown. Okay, this is time of flight. Then again we had studied already maximum height. What is the expression for maximum height? Expression for maximum height is u square sin square theta upon twice g. Maximum height चं expression. Okay, then another expression is range, that is range of that projectile. Maximum horizontal distance covered by the projectile is called as range, and the expression for the range of projectile is u square sin of 2 theta upon g. u square sin of 2 theta upon g. And another एक expression आपण find out केलं, ते म्हणजेच equation of path of projectile. equation of path of projectile. तर ते काय आहे, y is equals to x tan of theta minus gx square upon x tan of theta minus gx square upon, चला सांगा काय, 2u square cos square theta. Right, this is the expression of equation of path of projectile. हे 4 एक्सप्रेशन बघितले, याच्या बेसिसवर तुम्हाला मी काही न्यूमेरिकल्स टाकले होते. ओके, परत यामध्ये एक फॉर्म्युला आपण स्पेशल केसेस बघितल्या होत्या, त्यामध्ये फॉर्म्युला बघितला होता आर मॅक्सचा, तो पण एकदा लिहून घ्या. आर मॅक्स मॅक्सिमम हाईट आपल्याला केव्हा मी रीच होते, कितीच्या अँगलला होते, ॲट थीटा इज इक्वल्स टू 45 डिग्री, आणि तो फॉर्म्युला आपल्याला काय बनून जातो, यू स्क्वेअर अपॉन जी. हा फॉर्म्युला कशाचा आहे, मॅक्सिमम हाईटचा. ओके, कशाचा फॉर्म्युला आहे, मॅक्सिमम हाईटचा. बघा, एवढे फॉर्म्युलेज आपण बघितले, या फॉर्म्युल्याच्या बेसिसवर आपण काही न्यूमेरिकल्स बघितले. चला मग जे तुम्हाला मी होमवर्कला दिले होते ते होमवर्कवाले प्रॉब्लेम्स आपण सॉल्व्ह करू. बघा, सर्वात फर्स्ट तुम्हाला मी त्याचा फोटो शेअर केलेला आहेच. ओके, सर्वात फर्स्ट प्रॉब्लेम पहा, तुमच्याकडे आहेच हे लिहिलेलं. सर्वात फर्स्ट प्रॉब्लेम काय म्हणतो तो, द मॅक्सिमम रेंज ऑफ प्रोजेक्टाइल फायर्ड विथ सम इनिशियल व्हेलॉसिटी इज फाउंड टू बी 1000 मीटर. काय म्हणतोय, द मॅक्सिमम रेंज ऑफ प्रोजेक्टाइल इज फायर्ड विथ सम इनिशियल व्हेलॉसिटी. सपोज करा, मी डायरेक्ट डायग्राम करतो. ही आपली हॉरिझॉन्टल सरफेस आहे. या हॉरिझॉन्टल सरफेसवरनं काय थ्रोन केला, एक प्रोजेक्टाइल थ्रोन केला. द मॅक्सिमम रेंज, हा प्रोजेक्टाइल थ्रोन केला विथ सम इनिशियल व्हेलॉसिटी. काहीतरी इनिशियल व्हेलॉसिटीने हा प्रोजेक्टाइल त्याने थ्रोन केला. थ्रोन केल्यानंतर ऑब्विसली थ्रोन केल्यानंतर तो कुठे जाऊन पडेल, वापस ग्राउंडवर येऊन पडेल, बिकॉज ड्यू टू द ग्रॅव्हिटेशनल फोर्स. लास्टला त्याला कुठे जायचं आहे, ग्राउंडवर जायचं आहे.
इथून, आणि ज्यावेळेस तो थ्रोन केला त्यात विथ सम इनिशियल वेलॉसिटी, काहीतरी इनिशियल वेलॉसिटी त्याची होती, ती किती आहे आपल्याला माहिती नाही. विथ सम इनिशियल वेलॉसिटी यू इज फाउंड टू बी 1000 मीटर. मग काय म्हणतो, हा प्रोजेक्टाईल थ्रोन केल्यानंतर या प्रोजेक्टाईलने मॅक्सिमम रेंज किती कव्हर केली, तर मॅक्सिमम रेंज त्यांनी कव्हर केली 1000 मीटर. अँड व्हॉट इज मीन बाय मॅक्सिमम रेंज? मॅक्सिमम रेंज मीन्स द मॅक्सिमम हॉरिझॉन्टल डिस्टन्स कव्हर्ड बाय द प्रोजेक्टाईल ड्युरिंग इट्स प्रोजेक्टाईल मोशन. म्हणजे this object is thrown from this point, from suppose A, and the final point is B. Now while throwing with initial velocity from position A, it covers a maximum distance, a maximum horizontal distance of 1000 meter. म्हणजेच 1000 मीटर मॅक्सिमम डिस्टन्स त्यांनी कव्हर केलं. म्हणजेच या पॉईंट पासून इनिशियल सुरुवातीच्या इथपासून तर इथपर्यंतचं जे डिस्टन्स आहे ते किती आहे, मॅक्सिमम डिस्टन्स. अँड दॅट आर मॅक्स इज इक्वल्स टू हाऊ मच, 1000 मीटर. दॅट आर मॅक्स इज इक्वल्स टू 1000 मीटर. ओके, दिस इज गिवन टू अस, हे आपल्याला गिवन आहे. नंतर काय म्हणतो पहा, इन द अब्सेन्स ऑफ वाइंड अँड एअर रेजिस्टन्स फाइंड द मॅक्सिमम हाईट एच रीच्ड बाय दिस प्रोजेक्टाईल. आता इथं कंडिशन दिलेली आहे, इन द अब्सेन्स ऑफ वाइंड अँड एअर रेजिस्टन्स. म्हणजे हा प्रोजेक्टाईल ज्या वेळेला आपण थ्रोन केला, इथं त्याला एअर रेजिस्टन्स नाही आहे, ते निग्लिजिबल आहे. वाइंडचं रेजिस्टन्स आहे ते निग्लिजिबल आहे, ते इथं कन्सिडरेशन मध्ये घेतलेलं नाही आहे. इन द अब्सेन्स ऑफ एअर रेजिस्टन्स अँड वाइंड, म्हणजेच हा प्रोजेक्टाईलवर दुसरा कोणताच इफेक्ट होत नाही आहे. ओके, आणि फाइंड आउट करायला सांगितलं. टू फाइंड मध्ये आपल्याला काय करायला सांगितलं, मॅक्सिमम हाईट, राईट. मॅक्सिमम हाईट दॅट इज एच इज इक्वल्स टू हाऊ मच. ओके, ठीक आहे, एच काढू आपण. पहा आता तुम्हाला सॉरी बघा, मॅक्सिमम हाईट काढायचा. वी नो दॅट कॅल्क्युलेशन मध्ये असाल सरळ. आता कॅल्क्युलेशन मध्ये असाल सरळ. वी नो दॅट मॅक्सिमम हाईट काढायचा. ठीक आहे, आपण मॅक्सिमम हाईटचा फॉर्म्युला वापर यूज करू. मॅक्सिमम हाईटचा फॉर्म्युला काय, पहा, एच इज इक्वल्स टू यू स्क्वेअर साइन स्क्वेअर थीटा अपॉन जी. एच इज इक्वल्स टू यू स्क्वेअर साइन स्क्वेअर थीटा अपॉन जी. ओके, हा फॉर्म्युला आहे. परंतु या फॉर्म्युल्यामध्ये तुम्हाला यू गिवन नाही आहे, थीटा गिवन नाही आहे, जी आहे, परंतु हे बाकी गिवन नाही. डायरेक्टली तुम्ही कॅल्क्युलेट करू शकत नाही. मग थोडासा यावर विचार करा. तुम्हाला काय दिलेलं आहे रे, मॅक्सिमम हाईट आर मॅक्स किती कव्हर केली, 1000 मीटर. मग आता आर मॅक्स हे 1000 मीटर आहे, परंतु आर मॅक्सचा फॉर्म्युला काय हे आपल्याला माहिती आहे. आणि आर म्हणजेच रेंज हे मॅक्सिमम केव्हा येते हे पण आपल्याला माहिती आहे. मी तुम्हाला लेक्चरमध्ये शिकवलेलं आहे. आपण काही स्पेशल केसेस बघितल्या होत्या. त्या स्पेशल केसेसमध्ये मिनिमम रेंज बघितली होती. आर मिनिमम कोणकोणत्या अँगलला येते, तर आर मिनिममचा कोणकोणत्या अँगल लावली होती, 0 डिग्री आणि 90 डिग्रीच्या अँगलला रेंज कशी आली होती, मिनिमम. पण मॅक्सिमम रेंज कितीला आली होती, तर आठवत थोडंसं, मॅक्सिमम रेंज आली होती ॲट द अँगल ऑफ 45 डिग्री. मॅक्सिमम रेंज कुठे आली होती, ॲट द अँगल ऑफ 45 डिग्री. सिन्स वी नो ॲट थीटा इज इक्वल्स टू 45 डिग्री, रेंज इज मॅक्सिमम. रेंज कशी आहे, मॅक्सिमम. ॲट इट इज आर मॅक्स. आर मॅक्स इज इक्वल्स टू फॉर्म्युला काय आला होता बघा, सध्याच लिहून ठेवलेला आहे, यू स्क्वेअर अपॉन जी. यू स्क्वेअर अपॉन जी, आणि याचीच व्हॅल्यू आर मॅक्सची व्हॅल्यू यू स्क्वेअर अपॉन जी, आणि ती किती दिली आपल्याला, 1000 मीटर. ओके, आर मॅक्सची व्हॅल्यू आहे, कशाची व्हॅल्यू आहे, आर मॅक्सची व्हॅल्यू म्हणजेच कशाची व्हॅल्यू, यू स्क्वेअर अपॉन जी ची व्हॅल्यू आहे, ती किती आहे, 1000 मीटर. बघा बरं या फॉर्म्युल्यामध्ये यू स्क्वेअर अपॉन जी ची व्हॅल्यू आता किती मिळाली आपल्याला, 1000 मीटर. आता राहिला प्रश्न कोणाचा, साइन स्क्वेअर थीटा. सिंपल आहे. मग साइन स्क्वेअर थीटा, थीटाची आर मॅक्सिमम केव्हा मिळतो, कितीच्या अँगलला, 45 डिग्रीच्या अँगलला. मग साइन इथे अँगलच्या जागी थीटा जागी किती पुट करसाल, 45 डिग्री. झालं तुमचं, मिळाला तुम्हाला जो रिक्वायर्ड डेटा पाहिजे तो तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. आता देअरफॉर एच इज इक्वल्स टू यू स्क्वेअर अपॉन जी, याला मी सेपरेट लिहितो थोडं, यू स्क्वेअर अपॉन जी इंटू साइन स्क्वेअर ऑफ थीटा. आता थीटा किती पुट करसाल, 45 डिग्री. किती पुट करसाल, 45 डिग्री. ओके, काय मिळेल तुम्हाला, यू स्क्वेअर अपॉन जी ची व्हॅल्यू सध्याच काढली आपण, यू स्क्वेअर अपॉन जी ची व्हॅल्यू आहे 1000. यू स्क्वेअर अपॉन जी ची व्हॅल्यू आहे 1000 इंटू साइन स्क्वेअर थीटा. साइन स्क्वेअर थीटा दॅट इज साइन 45. साइन 45 इज इक्वल्स टू 1 अपॉन रूट 2. साइन 45 इज इक्वल्स टू 1 अपॉन रूट 2, आणि याचा काय आहे, स्क्वेअर. याचा काय आहे, स्क्वेअर. ओके, याला समोर तुम्ही सॉल्व्ह कराल तर काय म्हणजे इथं 1000 इंटू 1 अपॉन याचा स्क्वेअर रूट
आणि स्क्वेअर काय जाईल कॅन्सल 1/2 म्हणजेच तुमचा आन्सर येईल 500 मीटर. नो, समथिंग वेंट रॉंग. ओके, सॉरी. The formula, right. The formula of maximum height is u square sin square theta upon 2g. I forget to write 2 here. Okay, 2g. That is okay into divided by 2. So we have to multiply it here by 2 divided by 2. Right. Then what we get? We get 1000 upon 2 into 2 4. The final answer is 1000 divided by 4 is 250 meter. ओके, हे मिळाला तुम्हाला तुमचं आन्सर. सो द मॅक्सिमम हाईट रीच बॅट दॅट प्रोजेक्टाईल इज इक्वल्स टू 250 मीटर. म्हणजेच ज्या वेळेला प्रोजेक्टाईल हा इनिशियल व्हेलॉसिटीने काहीतरी इनिशियल व्हेलॉसिटीने वरती फेकला, त्यांनी जर का 1000 मीटर एवढी रेंज कव्हर केली तर त्यावेळेस तो मॅक्सिमम हाईट किती कव्हर करतो, तर तो कव्हर करतो 250 मीटर. ओके, सो दिस इज अवर फर्स्ट क्वेश्चन. हा आहे तुमचा फर्स्ट क्वेश्चन जो सॉल्व्ह झालेला आहे. चला स्क्रीनशॉट काढायचा आणि लिहून घ्यायचं तुमच्या नोटबुकमध्ये. ठीक आहे, आता नेक्स्ट क्वेश्चन येऊ आपण. बघा आता नेक्स्ट क्वेश्चन काय आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे अ प्रोजेक्टाईल इज गिवन an initial velocity of I cap plus 2j cap. एक प्रोजेक्टाईल आहे की जो इनिशियल व्हेलॉसिटीने फेकला असता त्याची इनिशियल व्हेलॉसिटी आपल्याला दिलेली आहे. काय प्रोजेक्टाईल इज गिवन इन एन इनिशियल व्हेलॉसिटी. ओके, इनिशियल व्हेलॉसिटी दिली आहे, परंतु तुम्हाला आता इनिशियल व्हेलॉसिटी जी दिली ही दिलेली आहे इन टर्म्स ऑफ वेक्टरच्या फॉर्मॅटमध्ये दिलेली आहे. u इज इक्वल्स टू I cap plus 2j cap. फाइंड द इक्वेशन ऑफ पाथ ऑफ प्रोजेक्टाईल. बस तुम्हाला एवढंच दिलेलं आहे, अँगल पण दिलेलं नाही, काहीच नाही आहे. आणि टू फाइंड करायला सांगितलेलं आहे इक्वेशन ऑफ पाथ ऑफ प्रोजेक्टाईल. इक्वेशन ऑफ पाथ ऑफ प्रोजेक्टाईलच्या पाथचं इक्वेशन काय ते तुम्हाला फाइंड आउट करायला सांगितलेलं आहे. ओके, ठीक आहे. चला सोल्युशनमध्ये या डायरेक्ट किंवा कॅल्क्युलेशनमध्ये येऊ शकतो आपण. कॅल्क्युलेशनमध्ये बघा, आता इक्वेशन ऑफ पाथ ऑफ प्रोजेक्टाईल तुम्हाला काढायचं आहे. त्यासाठी नेसेसरी काय तर सर्वात आधी तर इक्वेशन ऑफ पाथ ऑफ प्रोजेक्टाईलचा फॉर्म्युला वी नो दॅट y इक्वल्स टू x tan थीटा मायनस jx स्क्वेअर अपॉन 2u स्क्वेअर cos स्क्वेअर थीटा. 2u स्क्वेअर cos स्क्वेअर थीटा हे आपलं जनरल इक्वेशन ऑफ पाथ ऑफ प्रोजेक्टाईल आहे. तर याचं की ज्याची इनिशियल व्हेलॉसिटी I cap plus 2j cap आहे त्याचं इक्वेशन ऑफ पाथ ऑफ प्रोजेक्टाईल काय तर पहा, इझिली हे सॉल्व्ह होऊन जाईल. तुम्हाला गिवन मध्ये काय दिलं आहे, जे गिवन मध्ये दिलं आहे त्याचा रेफरन्स घेऊन त्याला कन्सिडरेशन मध्ये घेऊन आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. तुम्हाला दिलेला वेक्टर u इज इक्वल्स टू I cap plus 2j cap. ओके, आता वेक्टर u आहे म्हणजेच काय इनिशियल व्हेलॉसिटी आहे. तर I cap आहे म्हणजेच कोणत्या डायरेक्शनची व्हेलॉसिटी, x डायरेक्शनची व्हेलॉसिटी. j cap आहे म्हणजेच कोणत्या डायरेक्शनची व्हेलॉसिटी, y डायरेक्शनची व्हेलॉसिटी. अँड वी ऑलरेडी स्टडीड दॅट द ux component, the component of initial velocity along x direction is what? This is angle theta, it is the u cos of theta, and along y direction is what? It is u sin theta. ओके, म्हणजे हा जो आहे I cap आणि 2j cap याचा मीनिंग काय, हे याचा मॅग्निट्यूड, हे त्याची डायरेक्शन x डायरेक्शनने आहे आणि u cos theta आहे, y डायरेक्शनने आहे आणि 2j cap आहे. म्हणजे यावरून आपण असं कन्क्लुजन काढू शकतो की सिन्स u cos theta आणि हा 1 म्हणजेच काय आहे u cos of theta is equals to 1 and u sin theta is equals to 2. u cos theta equals to 1 and u sin theta is equals to 2. ओके, कारण क्लिअर आहे हा जो 1 आहे इथं जो आहे याचं मॅग्निट्यूड आणि x डायरेक्शनने याचं मॅग्निट्यूड किती आहे u cos theta, म्हणून u cos theta is equals to 1 आणि j डायरेक्शन म्हणजेच y डायरेक्शनने त्याचं मॅग्निट्यूड आहे इथं 2 आणि हे कोणाच्या इक्वल असतं u sin theta, therefore u sin theta is equals to 2. ओके, आले इथपर्यंत आले. ठीक आहे, आपल्याला इक्वेशन मध्ये पाहता आपल्याला इक्वेशन मध्ये कशाची गरज आहे, आपल्याला इक्वेशन मध्ये आहे tan थीटाची गरज. मग याच्यावरून आपण tan थीटा काढू शकतो का रे? यस, आपल्याजवळ साइन पण आहे आणि कॉस पण आहे. मग जर काय आला मी साइन थीटा म्हणजेच काय u sin theta अपॉन u cos theta जर का घेतलं तर u sin theta अपॉन u cos theta. u sin theta ची व्हॅल्यू किती आहे 2 आणि u cos theta ची व्हॅल्यू किती आहे 1. u sin theta ची व्हॅल्यू आहे 2 आणि u cos theta ची व्हॅल्यू आहे 1.
ओके, यू साइन थिटा अपॉन यू कॉस थिटा काय झालं, हां. मग आता इथं यू यू काय होईल, कॅन्सल, आणि साइन अपॉन कॉस काय येतो, टॅन, राईट. टॅन थिटा इज इक्वल्स टू 2, म्हणजे आपल्याकडे टॅन थिटाची व्हॅल्यू आली. ठीक आहे, याच्यातलं एक संपलं. जीची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे. ठीक आहे, टाकायची गरज नाही आहे तशी, कारण त्याचं इक्वेशन फाइंड आउट करायचं आपल्याला. ओके, एक्स आहे 2u² कॉस स्क्वेअर थिटा. आता राहिला प्रश्न यू स्क्वेअरचा. इथं आपल्याला यू स्क्वेअर पुटअप करावं लागेल. इथं काय पुटअप करावं लागेल, यू स्क्वेअर. तर यू स्क्वेअरची व्हॅल्यू कशी काढसा, यू बघा, यू काय, यू इज द इनिशियल व्हेलॉसिटी, आणि इथे याचा वेक्टर फॉर्म नाही. वेक्टर फॉर्म आपल्याला दिलेला आहे, किती आहे, आय कॅप प्लस 2j कॅप, परंतु इथं तुम्हाला त्याचं मॅग्निट्यूड विचारलेलं आहे. इथं तुम्हाला त्याचं मॅग्निट्यूड विचारलेलं आहे. मग वेक्टर फॉर्म तुमच्याकडे आहे एखाद्या वेक्टरचा, त्यावरून तुम्ही त्याचं मॅग्निट्यूड इझिली कॅल्क्युलेट करू शकता. आपण मॅथमॅटिकल मेथड चॅप्टरमध्ये शिकलेला आहे वेक्टरचं मॅग्निट्यूड काढायचा फॉर्म्युला. मग आपल्याकडे आहे वी हॅव वेक्टर यू इज इक्वल्स टू आय कॅप प्लस 2j कॅप, आय कॅप प्लस 2j कॅप वेक्टर यू आपल्याकडे आहे. मग याचा मॅग्निट्यूड, देअरफॉर मॅग्निट्यूड ऑफ वेक्टर यू दॅट इज इक्वल्स टू यू इज इक्वल्स टू काय येतं, अंडर रूट ऑफ याचा कोएफिशियंट म्हणजे 1 चा स्क्वेअर प्लस j चा कोएफिशियंट 2 म्हणजेच 2 चा स्क्वेअर, म्हणजेच किती आलं तुमचं, u इज इक्वल्स टू 1 स्क्वेअर 1 प्लस 4 दॅट इज इक्वल्स टू अंडर रूट ऑफ 5, इज इक्वल्स टू अंडर रूट ऑफ 5. म्हणजे u ची व्हॅल्यू किती आली, अंडर रूट ऑफ 5. ठीक आहे, u पण निघाला. आपण काय करताय, 1 बाय 1 एक या इक्वेशन मध्ये पुटअप करण्यासाठी व्हॅल्यूज काढतात. आपण टॅन थिटा आपण काढला याच्यावरनं. आता यू ची व्हॅल्यू काढली. आता राहिला प्रश्न थिटा. आपल्याला इथं कॉस स्क्वेअर थिटा आहे, तर थिटा इथं पुटअप करावं लागेल. मग थिटाची व्हॅल्यू कशी काढसाल, तर सिंपल आहे. थिटाची व्हॅल्यू तुम्ही काढू शकता. पहा, इनिशियल व्हेलॉसिटी युनी आहे, या डायरेक्शननी चालला आहे, मॅग्निट्यूड आहे 1, म्हणजे ही साईड सपोज असेल 1. वरच्या डायरेक्शननी चालला, मॅग्निट्यूड किती आहे 2, म्हणजे यू साइन थिटाची व्हॅल्यू किती आहे 2. सध्याच बघितलं आपण, यू साइन थिटाची व्हॅल्यू आहे 2, यू कॉस थिटाची व्हॅल्यू आहे 1. मग ही डायरेक्शन आहे 1, ही साइड माहित आहे, ही साइड माहित आहे, थर्ड साइड तुम्ही इझिली काढू शकता. इथं अँगल कितीचा दोघांच्या मधात, 90चा. ही जी एक थर्ड साइड आहे, थर्ड साइड कशी काढू शकता, बाय युजिंग पायथागोरस थेरम. सिंपल, बाय युजिंग पायथागोरस थेरम जर का याची व्हॅल्यू तुम्ही काढली, मी इथंच घेतो काढून पायथागोरस थेरम, तर ही साइड जी येईल, ही वाली साइड. ओके, हां, सॉरी, तुम्हाला तिथं थिटा काढायचा आहे. काय काढायचं आहे, थिटा, राईट. ठीक आहे, थिटा काढायचा आपल्याला. तर तुम्ही ओके, साइन थिटा इज कॉस थिटा, आधी ही व्हॅल्यू ही काढून घ्या. साइड काय मिळेल, या साइडचा स्क्वेअर प्लस या साइडचा स्क्वेअर, 2 चा स्क्वेअर 4, 1 चा स्क्वेअर 1, 4 प्लस 1 5. ओके, ही साइड निघाली 5. आता हा आहे थिटा. आता तुम्हाला थिटा पाहिजे कॉस अँगल, कॉस ऑफ थिटा. कॉस ऑफ थिटा किती येईल सांगा, कॉस ऑफ थिटा नॉट 5, इट इज अंडर रूट ऑफ 5, कारण अंडर रूट ऑफ 2 स्क्वेअर प्लस 1 स्क्वेअर इज इक्वल्स टू, म्हणजेच किती होऊन जाईल, अंडर रूट ऑफ 5. बाय युजिंग पायथागोरस थेरम काढली आपण, अंडर रूट ऑफ 5 आली. आता तुम्हाला अँगल विचारला थिटा, तर कोणता अँगल पाहिजे, कॉस थिटा. कॉस थिटा काय असतो, ऍडजेसेंट अपॉन हायपोटेनस, ऍडजेसेंट अपॉन हायपोटेनस. ऍडजेसेंट काय आहे याची, ऍडजेसेंट आहे 1. फ्रॉम दिस कॉस ऑफ थिटा इज इक्वल्स टू ऍडजेसेंट अपॉन हायपोटेनस. ऍडजेसेंट साइड आहे 1 अपॉन हायपोटेनस आहे रूट 5. ओके, कॉस थिटाची व्हॅल्यू किती आली तुमची, 1 अपॉन रूट 5 मिळाला. कॉस थिटा 1 अपॉन रूट 5. ठीक आहे, झालं, संपलं. आता फक्त इथे व्हॅल्यूज आपल्याला पुटअप करायचे आणि त्याला सॉल्व्ह करायचं. देअरफॉर वी गेट फ्रॉम इक्वेशन 1, याला इक्वेशन 1 देऊन द्या. फ्रॉम इक्वेशन 1. आता या इक्वेशन 1 ला जर का तुम्ही सॉल्व्ह केलं, तर y इज इक्वल्स टू एक्स, टॅन थिटाची व्हॅल्यू सध्याच कळली 2, देन मायनस ऑफ जी एक्स स्क्वेअर अपॉन 2u स्क्वेअर कॉस स्क्वेअर थिटा 2. u ची व्हॅल्यू सध्याच काढली आपण, u ची व्हॅल्यू आहे अंडर रूट ऑफ 5, 2 इंटू अंडर रूट ऑफ 5, 2 इंटू अंडर रूट ऑफ 5 मल्टिप्लाइड बाय कॉस स्क्वेअर थिटा. कॉस थिटाची व्हॅल्यू आली 1 अपॉन रूट 2 आणि त्याचा काय आहे स्क्वेअर, म्हणजेच 1 अपॉन नॉट रूट 2, 1 अपॉन रूट 5 याचा आहे स्क्वेअर. 1 अपॉन रूट 5 चा काय आहे स्क्वेअर. ओके, अँड हिअर यू, हिअर ऑल्सो 2 इंटू, इथं पण काय रूट 5 चा स्क्वेअर आहे, यू चा स्क्वेअर आहे ना, यू ची व्हॅल्यू आहे रूट 5 आणि त्याचा काय केला आपण स्क्वेअर. ओके, चला याला सॉल्व्ह करू आपण. थोडं याला इरेज करून घेतो. Therefore y is equals to x into 2 म्हणजेच काय 2x minus of gx square upon 2 into root 5 चा स्क्वेअर येऊन जाईल 5
मल्टीप्लाइड बाय 1 चा स्क्वेअर 1 डिवाइडेड बाय अगेन रूट 5 चा स्क्वेअर 5 5 5 कॅन्सल राइट 5 5 कॅन्सल ओके y इज इक्वल्स टू 2x मायनस g ची व्हॅल्यू पुट करा 10 इंटू एक्स स्क्वेअर डिवाइडेड बाय 2 अगेन इथे याला भाग जातो देअरफॉर लास्टली वी गेट y इक्वल्स टू 2x minus of 5x square. So this is our required equation. हेच आहे तुमचा आन्सर रिक्वायर्ड इक्वेशन. कारण तुम्हाला विचारलं काय होतं, तुम्हाला विचारलं होतं इक्वेशन ऑफ पाथ ऑफ प्रोजेक्टाइल काय ते आपल्याला विचारलं, ते आपण फाइंड आउट केलं. किती मिळालं y इज इक्वल्स टू 2x मायनस 5x स्क्वेअर. बघा किती इझी क्वेश्चन आहे, काही नाही आहे. ज्या गोष्टी आपण शिकलेलो आहे त्याचं नॉलेज जे आहे त्याचा वापर करून आपल्याला इथे हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत, बस दुसरं काहीच नाही आहे. आता इथं बघा आपल्याला कशाचं नॉलेज कामात पडलं, कशाचं नॉलेज कामात पडलं, आपलं वेक्टरचं नॉलेज कामात पडलं. वेक्टरमध्ये आय कॅप जे कॅप आहे, डायरेक्शन कोणती आहे, त्याचं मॅग्निट्यूड काय आहे, इथे यू ची व्हॅल्यू काढण्यासाठी तुम्हाला त्याचं मॅग्निट्यूड काढायला लागलं. हा त्याचा फॉर्म्युला जे आपण ऑलरेडी बघितलेला आहे. म्हणजेच कसं असतं, आधीचे जे क्वेश्चन म्हणजे आधीचे जे टॉपिक्स आहेत त्याच्यावर बेस समोरचे टॉपिक्स असतात. ओके ठीक आहे. तर हे झालं तुमचं नॉट फर्स्ट, इट इज द सेकंड नंबर क्वेश्चन. ठीक आहे, चला नेक्स्ट थर्ड नंबरचा क्वेश्चन बघू. आता थर्ड नंबरचा क्वेश्चन काय आहे, इफ टू बॉडीज आर थ्रोन विथ द सेम इनिशियल स्पीड. दोन बॉडीज आहेत की जे सेम इनिशियल स्पीडने थ्रोन केल्या. आता सेम इनिशियल स्पीडने थ्रोन केल्यानंतर ॲट द अँगल ऑफ अल्फा अँड 90 मायनस अल्फा, दोनही बॉडीज सेम इनिशियल स्पीडने थ्रोन केल्या. म्हणजे दोघांची इनिशियल व्हेलॉसिटी हे सारखी आहे, परंतु इनिशियल व्हेलॉसिटी सारखी असताना ते एका वेगवेगळ्या अँगलने थ्रोन केल्या, अल्फा आणि 90 मायनस अल्फा विथ द हॉरिझॉन्टल. ओके, हॉरिझॉन्टली फेकल्या, हॉरिझॉन्टल लाईनला करस्पॉन्डन्स मध्ये. व्हॉट विल बी द रेशो ऑफ मॅक्सिमम हाइट्स अटेन्ड बाय देम अँड द हॉरिझॉन्टल रेंजेस. ओके, सिंपल आहे. पहा थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे. हे आपली हॉरिझॉन्टल लाईन आहे. या हॉरिझॉन्टल लाईनवरनं काय केलं आहे, दोन बॉडीज थ्रोन केल्या विथ सेम इनिशियल व्हेलॉसिटी. सपोज एक बॉडी थ्रोन केली या डायरेक्शननी किंवा एक दुसरी बॉडी थ्रोन केली या डायरेक्शननी. ओके अशीच जाईल ते. एक बॉडी इकडे थ्रोन केली, एक बॉडी इकडे थ्रोन केली. पहिली बॉडी थ्रोन केली अल्फा या अँगलनी, दुसरी बॉडी थ्रोन केली हा अँगल जो आहे हा वाला 90 मायनस अल्फा. ऑब्विसली एवढाच येणार, हा कंप्लीट 90 आहे, त्यातला अल्फा गेला तर राहिला किती 90 मायनस अल्फा. म्हणजे याच्यावरून आपल्या असं लक्षात येतं की एक बॉडी जी आहे पर्टिक्युलर अँगलनी इन्क्लाइंड अँगलनी फेकलेली आहे आणि दुसरी बॉडी कशी फेकलेली आहे व्हर्टिकल. ओके, असो विथ द हॉरिझॉन्टल. आणि या दोनही केसमध्ये सिन्स यू इज सेम, इनिशियल व्हेलॉसिटी दोघांची कशी आहे सेम, यू इज सेम फॉर बोथ द ऑब्जेक्ट्स. दोघांची इनिशियल व्हेलॉसिटी कशी आहे सेम. आणि तुम्हाला फाइंड करायला सांगितलेलं आहे टू फाइंड व्हॉट विल बी द रेशो ऑफ मॅक्सिमम हाइट्स. रेशो आहे, दोन जण आहेत म्हणून दोघांची हाईट बनून जाईल, एक बनेल h1 एक बनेल h2. याचा रेशो किती. आणि हॉरिझॉन्टल रेंजेस म्हणजेच r1 अपॉन r2 किती हे तुम्हाला विचारलेलं आहे. हे दोन क्वेश्चन्स आहेत, हे तुम्हाला विचारलेलं आहे. इझिली तुम्हाला सॉल्व्ह करता येतील. बघा आता कसं सॉल्व्ह करसाल याला, कसं सॉल्व्ह करसाल. तर मॅक्सिमम हाईट आता दोन आहेत, वी नो दॅट. सर्वात आधी तर फॉर्म्युले तयार करून घ्या. वी नो दॅट आपल्याला काय माहिती आहे, मॅक्सिमम हाईट आणि रेंज. मॅक्सिमम हाईटचा फॉर्म्युला वी नो दॅट एच मॅक्स. वी नो दॅट एच मॅक्स इज इक्वल्स टू, एच मॅक्सचा फॉर्म्युला काय, यू स्क्वेअर साइन स्क्वेअर थीटा अपॉन 2g. हा फॉर्म्युला आहे एच मॅक्सचा. अँड नॉट आर मॅक्स, मॅक्सिमम हाईट. क्वेश्चन काय विचारलेलं त्यांना पाहू द्या मला एकदा परत. मॅक्सिमम हाईट अटेन्ड बाय देम अँड द हॉरिझॉन्टल रेंज. ओके, मॅक्सिमम हाईट आहे परंतु रेंज कशी आहे, हॉरिझॉन्टल रेंज कोणती असू शकते. मॅक्सिमम रेंज आहे असं त्यांनी नाही म्हटलं आहे. म्हणजे आरचा फॉर्म्युला आपला जनरल फॉर्म्युला काय आहे, आरचा फॉर्म्युला आपल्याला यू स्क्वेअर साइन 2 थीटा अपॉन जी. यू स्क्वेअर साइन 2 थीटा अपॉन जी हा कशाचा फॉर्म्युला आहे, रेंजचा फॉर्म्युला. यू स्क्वेअर साइन 2 थीटा अपॉन जी. ठीक आहे, मग आता दोन आहेत, दोघांसाठी वेगवेगळे फॉर्म्युलेज आपण तयार करून घेऊ. सर्वात आधी बनवू फर्स्ट ऑब्जेक्टसाठी h1 चा फॉर्म्युला फर्स्ट ऑब्जेक्टसाठी. ओके, फर्स्ट ऑब्जेक्टसाठी h1 चा फॉर्म्युला यू स्क्वेअर. दोघांची इनिशियल व्हेलॉसिटी कशी आहे सेम. मग ठीक आहे, सेम आहे परंतु मी याला काय म्हणतो मग इथं u1 इज इक्वल्स टू u2 इज इक्वल्स टू u.
म्हणजेच u1 पण u च्या इक्वल आहे आणि u2 पण कसा u च्या इक्वल आहे. मग हा पहिल्यासाठी आहे म्हणून याला म्हणतो मी u1 स्क्वेअर आहे इक्वल सेमच, परंतु याला म्हणतो u1 स्क्वेअर आणि साइन स्क्वेअर थीटा. आता पहिल्याची इनिशियल पहिल्याचा अँगल किती आहे अल्फा म्हणतो, मग ठीक आहे इथे लिहितो साइन अल्फा डिवायडेड बाय 2 टाइम्स g. ओके, डिवायडेड बाय 2 टाइम्स g. सर्वात आधी आपण काढून घेऊ h, याला थोडंसं बाजूला ठेवू. ठीक आहे, हा झाला फर्स्ट साठी h1. असाच फॉर्म्युला कशासाठी तयार होऊन जाईल रे h2 साठी. असाच फॉर्म्युला h2 साठी तयार होईल. h2 साठी काय येईल मग इथं u2, h2 साठी येईल u2 साइन ऑफ म्हणजे साइन स्क्वेअर अल्फा. अल्फा या जागी काय येईल आता 90 मायनस अल्फा, 90 मायनस अल्फा, साइन ऑफ 90 मायनस अल्फा, राइट, साइन ऑफ 90 मायनस अल्फा डिवायडेड बाय 2g, डिवायडेड बाय 2g. ओके, ठीक आहे. तुम्हाला विचारलेला आहे रेशो मॅक्सिमम हाईट. रेशो विचारला आहे म्हणजे डिव्हिजन करा. मग हे इक्वेशन डिवायडेड बाय दिस इक्वेशन म्हणजेच काय h1 अपॉन h2, h1 अपॉन h2 इज इक्वल्स टू h1 अपॉन h2 इज इक्वल्स टू काय होईल पहा बरं 2g कॅन्सल. u2 चा स्क्वेअर आहे, u2 चा स्क्वेअर आहे. हां, मग u1 स्क्वेअर आणि u2 स्क्वेअर कॅन्सल होईल का, कारण u1 u2 इज इक्वल्स टू u. दोघंही कसे आहेत सेम आहे म्हणून ते झालं कॅन्सल. इथं काय आलं साइन स्क्वेअर अल्फा अपॉन साइन स्क्वेअर 90 मायनस अल्फा. आता साइन 90 मायनस अल्फा काय असतो, साइन 90 मायनस अल्फा, साइन 90 मायनस अल्फा, साइन 90 मायनस अल्फा इज tan थीटा. साइन 90 मायनस थीटाचा फॉर्म्युला साइन 90 मायनस थीटा इज इक्वल्स टू tan थीटा. म्हणजे जर का तुम्ही इथे पाहिलं नॉट tan थीटा, इट इज cos थीटा, सॉरी इट इज cos थीटा. साइन स्क्वेअर अल्फा अपॉन साइन ऑफ 90 मायनस थीटा इज cos थीटा म्हणजेच काय होईल cos स्क्वेअर अल्फा. मग साइन स्क्वेअर अपॉन cos स्क्वेअर अल्फा इज इक्वल्स टू tan स्क्वेअर अल्फा. साइन स्क्वेअर अल्फा अपॉन cos स्क्वेअर अल्फा इज इक्वल्स टू tan स्क्वेअर अल्फा. देयरफॉर योर फायनल आन्सर इज h1 अपॉन h2 इज इक्वल्स टू tan ऑफ tan स्क्वेअर अल्फा. हे मिळालं तुम्हाला फायनल तुमचं आन्सर. ओके, ठीक आहे. हा झाला मॅक्सिमम हाईटचा रेशो. ठीक आहे, व्यवस्थित लिहायचा. आणि इथं फॉर्म्युला कोणता ट्रिग्नोमेट्रिक फॉर्म्युला काय यूज केला आपण साइन 90 मायनस थीटा इज इक्वल्स टू cos थीटा. म्हटलं सेन्स करून इथं कुठेतरी लिहून ठेवायचं साइन 90 मायनस थीटा इज इक्वल्स टू cos थीटा. साइन 90 मायनस थीटा इज इक्वल्स टू cos थीटा. ओके, cos स्क्वेअर थीटा साइन स्क्वेअर थीटा अपॉन cos स्क्वेअर थीटा इज इक्वल्स टू tan स्क्वेअर थीटा म्हणजे tan स्क्वेअर अल्फा. हे झालं तुमचं h1 अपॉन h2. आता असंच काढायचं आपल्याला r1 अपॉन r2. मग पहा हा r चा फॉर्म्युला आहे, तर r1 चा फॉर्म्युला काय म्हणजे r1 इज इक्वल्स टू u1 स्क्वेअर साइन ऑफ 2 थीटा, u1 स्क्वेअर साइन ऑफ 2 थीटा. आता इथं थीटा किती दिलेला आहे, थीटा आहे 90 मायनस अल्फा, म्हणून मी इथं करतो 90 मायनस अल्फा. याला आणखी एक ब्रॅकेट डिवायडेड बाय किती आहे g. हा झाला r1 चा फॉर्म्युला. तसाच r2 चा फॉर्म्युला तयार होईल r2 इज इक्वल्स टू u2 स्क्वेअर साइन ऑफ 2 टाइम्स 90 मायनस अल्फा अपॉन g, 90 मायनस अल्फा अपॉन g. सॉरी R1 साठी आपल्याला अँगल किती घ्यावा लागेल इथं, R1 साठी अँगल घ्यावा लागेल अल्फा. R1 साठी अँगल घेऊ आपण अल्फा, कारण फर्स्ट आहे ना R1 इज द रेंज ऑफ फर्स्ट ऑब्जेक्ट, R1 इज द रेंज ऑफ फर्स्ट ऑब्जेक्ट आणि फर्स्ट ऑब्जेक्ट साठी अँगल किती आहे अल्फा. आणि R2 इज द रेंज ऑफ सेकंड ऑब्जेक्ट आणि सेकंड ऑब्जेक्ट साठी अँगल किती आहे 90 मायनस अल्फा. ठीक आहे, मग परत यांचा रेशो काढायचा याला R1 अपॉन R2 करा. R1 अपॉन R2 इज इक्वल्स टू हे दोन इक्वेशन डिवाइड मध्ये येते, g झाला कॅन्सल, u1 स्क्वेअर u2 स्क्वेअर झाला कॅन्सल बिकॉज u1 and u2 आर सेम. देन फायनली वी गेट R1 अपॉन R2 इज इक्वल्स टू साइन स्क्वेअर 2 अल्फा डिवायडेड बाय साइन ऑफ, आता याला सॉल्व करा, 2 into 90 इज 180 मायनस 2 अल्फा. ओके, करा सॉल्व याला, हा येईल साइन स्क्वेअर 2 अल्फा डिवायडेड बाय, आता परत ट्रिग्नोमेट्रिक फॉर्म्युला साइन ऑफ 180 मायनस थीटा. व्हॉट इज साइन ऑफ 180 मायनस थीटा, साइन ऑफ 180 मायनस थीटा इज साइन थीटा. सॉरी हियर इट शुड बी, इथं काय पाहिजे स्क्वेअर, सॉरी इथं काय येईल स्क्वेअर, नॉट स्क्वेअर, ओनली 2 थीटा. ओके, नॉट स्क्वेअर. साइन 2 अल्फा अपॉन साइन ऑफ 180 मायनस 2 अल्फा, देयरफॉर साइन ऑफ 2 अल्फा डिवायडेड बाय साइन 180 मायनस थीटा किती येतो साइन थीटा, म्हणजे परत काय होऊन जाईल साइन 2 अल्फा, साइन 2 अल्फा, साइन 2 अल्फा कॅन्सल, आन्सर आलं 1. म्हणजेच तुम्हाला फायनल आन्सर किती मिळालं R1 अपॉन R2 इज इक्वल्स टू 1. म्हणजेच R1 अपॉन R2 चा रेशो काय 1 आहे, म्हणजेच काय 1:1.
ठीक आहे, हे झालं तुमचं आन्सर. ओके, चला पहा फोर्थ क्वेश्चन आहे, अ बॉडी इज प्रोजेक्टेड विथ द व्हेलॉसिटी ऑफ u1 फ्रॉम द पॉइंट ए. बॉडी प्रोजेक्ट केली, एक सपोज हे हॉरिझॉन्टल लाईन आहे, बॉडी इज प्रोजेक्टेड, हे ए हा पोझिशन आहे. हां, तुम्हाला फिगर घेऊन आहे ना, ओके ठीक आहे, फिगर काढून घेऊया आपण. फ्रॉम ए, दिस इज बी, फ्रॉम ए द बॉडी इज प्रोजेक्टेड विथ द velocity u1 at the angle of 60 degree. Another body is projected in upward direction ने आहे, त्यावेळेस velocity आहे u2. okay, a body is projected with the velocity of u1 from the point A as shown in figure. At the same time the another body is projected vertically upward with the velocity u2. at time t, suppose time is equals to t, या टाइमला ए या पोझिशन वर u1 वेलोसिटीने बॉडी फेकली की ज्यावेळेस तिचा अँगल किती होता 60 डिग्री. सेकंड केस मध्ये ऍट द सेम टाइम टी, टाइम कसा आहे सेम. एक दुसरी बॉडी कशा डायरेक्शनने फेकली, अपवर्ड डायरेक्शनने फेकली, ज्यावेळेस त्याची वेलोसिटी होती u2. ओके, हे एवढं गिवन आहे आणि कॅल्क्युलेट करायला सांगितलेलं आहे विथ द वेलोसिटी u2 फ्रॉम द पॉइंट बी. What should be the value of u1 upon u2 for both the bodies to be collide? तुम्हाला विचारलेलं आहे टू फाइंड विचारलेलं what should be the value of u1 upon u2. u1 upon u2 ची व्हॅल्यू विचारलेली आहे, परंतु केव्हा, when these two bodies are collide to each other. जेव्हा ह्या दोन्ही बॉडीज एकमेकाला कोलाइड होतील. मग आता व्हॉट इज मीन बाय कोलाइड होणे म्हणजेच काय, कोलिजन होणे म्हणजेच काय, एकमेकाला टक्करणे. धडक होणे ज्याला म्हणतो आपण कोलिजन होणे, कोलाइड होतात एकमेकाला. म्हणजे सिंपल आहे, डायग्राम वरनं पहा. एक ऑब्जेक्ट हा इनिशियल वेलोसिटीने काहीतरी असा फेकला, u1 या इनिशियल वेलोसिटीने फेकला, त्यावेळेस दुसरा ऑब्जेक्ट असा फेकला. आता एकाला इकडे फेकलाय, एकाला इकडे फेकलाय, समोर कुठेतरी गेल्यानंतर एकमेकांना काय होतील, ते टच होतील. एक असा येऊन राहिला आणि एक खालून गेला, असा येत आहे खालून गेला, हे समोर जाऊन कुठेतरी एकमेकाला काय होतील, कोलाइड होतील, टक्करतील. मग तुम्हाला तेच विचारलं, ज्यावेळेस हे एकमेकाला टक्करले, ज्यावेळेस या दोघांचं एकमेकांसोबत कोलिजन झालं, त्यावेळेस u1 आणि u2 ची व्हॅल्यू किती, म्हणजे रेशिओ ऑफ इनिशियल वेलोसिटी ऑफ फर्स्ट ऑब्जेक्ट अँड द सेकंड ऑब्जेक्ट किती. बघा एकदम सिंपल आहे. पण आता याला कशा प्रकारे सॉल्व्ह करायचं, जे आपण आधीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले, जे आपण एक्सप्रेशन सॉल्व्ह केले ना, वाय डायरेक्शनने त्याचं काय म्हणतो त्याला आपण मोशन कन्सिडर करून त्याचे पॅरामीटर काढले, त्याचा वापर करून आपण कायनेमॅटिकल इक्वेशन मध्ये व्हॅल्यूज पुट केला, त्यावेळेनुसार हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. बघा आता लक्ष द्या कसं सॉल्व्ह होईल, एकदम इझी स्टेप मध्ये हे आन्सर आहे. पहा लक्ष द्या. आता हा ऑब्जेक्ट u1 वेलोसिटीने गेला, वरच्या डायरेक्शनने चालला, हा ऑब्जेक्ट पण कोणत्या डायरेक्शनने चालला, वरच्या डायरेक्शन. मग आपण काय करू, कन्सिडर the motion of both the objects in y direction. y डायरेक्शन ने दोनों ऑब्जेक्ट चं मोशन कन्सिडर करा. ओके, एक काम करू आपण, y डायरेक्शन ने दोनों मोशनचे डायरेक्शन ने y डायरेक्शन ने दोनों ऑब्जेक्टचं मोशन कन्सिडर करू आणि दोन्ही डायरेक्शनचं मोशन जर का कन्सिडर केलं तर आता पहा, अँड युजिंग आपल्याला यूज करायचा आहे डिस्प्लेसमेंट काढू आपण. सेकंड कायनेमॅटिक इक्वेशन काय, s इक्वल्स टू ut प्लस हाफ at स्क्वेअर. सपोज करा फर्स्ट ऑब्जेक्ट साठी आहे आणि सेकंड ऑब्जेक्ट साठी पण तेच येईल, s इक्वल्स टू ut प्लस हाफ at स्क्वेअर. आता याचे वेगवेगळे पॅरामीटर्स बघू आपण. सर्वात आधी y डायरेक्शनने फर्स्ट ऑब्जेक्टचं बघा. फर्स्ट ऑब्जेक्ट y डायरेक्शनने चालला तर s काय बनून जाईल, s बिकम्स sy. वरच्या डायरेक्शन चालला ना, आपण फक्त y डायरेक्शनच कन्सिडर केलं. s काय बनला sy, u काय बनून जाईल uy आणि a काय बनून जाईल ay. ओके, तसंच जर का याचा एक करून घेऊ, हा काय बनून जाईल, हा पण कोणत्या डायरेक्शनने चालला, अपवर्ड म्हणजे वरच्या डायरेक्शनने, s बिकम्स sy, u बिकम्स uy अँड a बिकम्स ay. ठीक आहे, पहा मग आता sy डायरेक्शनने, कोणत्या डायरेक्शनने, sy डायरेक्शनने याचं डिस्प्लेसमेंट आपण काय कन्सिडर करतो, y. ओके, u इज इक्वल्स टू, आता इनिशियल वेलोसिटी u1 ने जर का तो फेकला गेला असेल, तर या इनिशियल u1 चे दोन कॉम्पोनंट, एक अलॉंग x डायरेक्शन, एक अलॉंग y डायरेक्शन, कोणकोणते आहेत, या u1 चे दोन कॉम्पोनंट. पहिला कॉम्पोनंट इकडे येईल,
कोणाचा कॉम्पोनंट आहे u1 चा, हा इथे अँगल आहे थीटा म्हणजे हा म्हणून जाईल u1 cos ऑफ थीटा, हा कोणत्या डायरेक्शनचा x डायरेक्शनचा, आणि या डायरेक्शनचा काय म्हणून जाईल u1 sin थीटा. आता u1 का आला कारण हे कोणाचे आहेत u1 याचे दोन कॉम्पोनंट, u1 चा कॉम्पोनंट म्हणून u1 cos थीटा आणि हा झाला u1 sin थीटा. मग y डायरेक्शनने कोणता कॉम्पोनंट आहे u1 sin थीटा म्हणजे u इथं काय म्हणून जाईल u1 sin थीटा आणि टाइम हा t बिकॉज टाइम इज ऍट द सेम टाइम दोघांसाठी कसा आहे सेम. ओके नंतर येईल इथं प्लस हाफ टाइम्स ay ची व्हॅल्यू आपण काय घेतो नेहमी ay ची व्हॅल्यू एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी काय घेतो -g, आठवलं -g. ओके हा झाला -g आणि हा आहे टी स्क्वेअर. मग इथंच एक स्टेप वाढून जातो, हा -g आहे म्हणजे हे साइन काय होऊन जाईल मायनस. ओके म्हणजे -हाफ ऑफ g t स्क्वेअर. ओके आले इथपर्यंत ठीक आहे. ओके आता सेम इकडे घ्या sy अगेन इट इज इक्वल्स टू y डायरेक्शन कन्सिडर केलं त्याचं मोशन sy इज इक्वल्स टू y. आता uy काय uy हा आहे u2 अपवर्ड डायरेक्शन u2 आहे अपवर्ड डायरेक्शन u2 याचे दोन कॉम्पोनंट परत एक येईल हॉरिझॉन्टल एक येईल व्हर्टिकल एक हा या हॉरिझॉन्टल डायरेक्शनने आहे आणि एक हा व्हर्टिकल डायरेक्शनने आहे. मग अँगल हा आपण इकडचा कन्सिडर करतो कितीचा अँगल 90 चा. कोणाचा कॉम्पोनंट आहे u2 चा म्हणून येऊन जाईल u2 cos ऑफ थीटा हा काय म्हणून जाईल रे u2 sin थीटा म्हणजे या केस मध्ये u2 sin थीटा हा कोणावर आला u2 वरच आला. कारण कसा गेला डायरेक्ट गेलेला अपवर्ड गेलेला आहे ना, परंतु अँगल इथं तयार झाला 90 चा अँगल आहे ज्याच्यासोबत अँगल तयार झाला तो cos आलेला कोणता sin म्हणून आहे u2 cos थीटा हा आहे u sin थीटा. आणि हा डायरेक्टली अपवर्ड फेकलेला आहे म्हणजे इथे अँगल दोघांच्या मध्ये हा कितीचा आहे 90 डिग्री म्हणजे या केसमध्ये थीटाची व्हॅल्यू किती आहे 90 आणि या केसमध्ये थीटाची व्हॅल्यू आहे 60 डिग्री. ओके अगेन uy काय होऊन जाईल uy इज u sin थीटा. आता हा u कोणाचा आहे सेकंडचा म्हणून काय होऊन जाईल u2 sin थीटा. परत इथे काय होऊन जाईल हा ay इज मायनस देअरफॉर मायनस हाफ ऑफ g t स्क्वेअर आणि इथं t लिहायचं राहिला सॉरी इंटू t ut आहे ना u2 sin थीटा आणि हा t. ओके बघा आता हे इक्वेशन आणि हे इक्वेशन दोघांची एक साइड कशी आहे सेम. LHS जर का सेम आहे तर RHS पण कसं होऊन जाईल सेम. मग तुम्हाला वाटल्यास याला दे इक्वेशन नंबर 1 याला दे इक्वेशन नंबर 2. आता नेक्स्ट स्टेप घ्या कंपेअरिंग इक्वेशन 1 and 2 दोन्ही इक्वेशनला कंपेअर करा. ही साइड जर का सारखी आहे तर ही साइड पण कशी असेल म्हणजे एक साइड सारखी आहे दोन्ही साइड राहिलेली साइड कशी असेल सारखी. म्हणून मी इथे लिहितो u1 sin ऑफ थीटा minus 1/2 gt square is equals to u2 sin of theta into t u2 sin of theta into t minus half gt square. ओके याला सॉल्व करा पाहता क्लिअरली -हाफ gt स्क्वेअर दोघांसाठी काय झाला कॅन्सल. हा t आणि हा टी काय झाला दोघांमधून कॅन्सल. आता इथे काय राहिला u1 sin थीटा इज इक्वल्स टू u2 sin थीटा. इकडे या आता u1 sin थीटा इज इक्वल्स टू u2 sin थीटा. आले इथपर्यंत बघा. आता नाही तर करसाल sin थीटा कॅन्सल होईल का नाही कारण इथं फर्स्ट केस मध्ये थीटाची व्हॅल्यू किती आहे 60 सेकंड केस मध्ये थीटाची व्हॅल्यू किती आहे 90. मग व्हॅल्यूज पुट करा. देअरफॉर u1 sin ऑफ 60 इज इक्वल्स टू u2 sin ऑफ आधीच सांगितलं इथे कितीचा अँगल आहे 90 चा कारण कसा फेकला अपवर्ड एकदम अपवर्ड फेकला अँगल कितीचा बनला 90 चा. करा व्हॅल्यूज पुट sin 90 आणि sin 60 ठीक आहे. u1 इज इक्वल्स टू sin 60 ची व्हॅल्यू वी नो दॅट √3/2 इज इक्वल्स टू u2 इंटू sin 90 इज 1. तुम्हाला आन्सर विचारला u1/u2 या u1 ला इथंच ठेवा u2 ला इकडे पाठवा आणि याला तिकडे घेऊन जा. देअरफॉर फायनली वी गेट u1/u2 इज इक्वल्स टू u1/u2 इज इक्वल्स टू हा तिकडे जाईल आणि तो खाली येईल 2/√3 सॉरी 2/√3 u1/u2 इज इक्वल्स टू 2/√3. हे झालं तुमचं फायनल आन्सर. ओके तर अशा प्रकारे आपण हे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले. एकदम इझी असे प्रॉब्लेम्स आहेत एकदम इझी असे प्रॉब्लेम्स होते. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे प्रॉब्लेम सॉल्व्हही केले. याच वेळी काही विद्यार्थ्यांनी वेगळ्या मेथडने सॉल्व्ह केले थोडंफार ॲडजस्टमेंट करून सॉल्व्ह केले परंतु आन्सर हेच मिळालं राईट आन्सर बरोबर आहेत.
काही जणांचे चुकले त्यांनी करेक्ट करून घ्या आणि अशा टाईपचे हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो आपण. आणि मोस्ट इम्पॉर्टंट थिंग हे आहे की हे जे सर्व प्रॉब्लेम्स मी तुम्हाला होमवर्कसाठी दिले हे सर्व प्रॉब्लेम्स नीटच्या सिलेबसचे आहेत. कशाचे आहेत? नीटच्या सिलेबसचे. आणि तुम्ही तुमच्यापैकी बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी हे सॉल्व्ह केले, म्हणजेच तुम्ही सॉल्व्ह करू शकता असं स्वतःला कमजोर समजू नका की आपल्याकडून होणार नाही. बघा प्रोजेक्टाईल मोशनवरचे नीटच्या बुकमधले नीटच्या कन्सेप्टवरचे प्रॉब्लेम्स हे आहेत आणि ते तुम्ही चांगल्या प्रकारे सॉल्व्ह केले. ओके, परंतु तुम्हाला आधी सांगितलं मी लेक्चरच्या सुरुवातीला सांगितलं, जर का तुम्ही प्रॅक्टिस करसाल, जर का तुम्ही स्वतः करायचा प्रयत्न करसाल तर ते पॉसिबल आहेच, तुम्ही सॉल्व्ह करू शकसाल. परंतु तुम्ही जर का हाती घेऊन बसलेच नाही तर त्याला मी काहीही करू शकणार नाही. आला लक्षात? मग ठीक आहे, तर हे झाले आजचे प्रॉब्लेम्स. आता राहिलेले किंवा आणखी याच्यावरचे काही प्रॉब्लेम्स, आणखी 1-2 प्रॉब्लेम्स असतील ते मी तुम्हाला होमवर्क देईल आणि आणखी काही असतील तर होमवर्क बघू आणि त्याच्या समोरच्या टॉपिकवर आपण जाऊ. ठीक आहे, मग थांबू आज आपण इथं. ओके.